जो वर्षानुवर्षे बनून जाळतोय तो नाही, खरा नरकासूर जाळायचा आहे. खरा नरकासूर कोण? आपली हिरवीगार समृद्ध अशी जंगलं आणि त्यात मुक्त संचार करणारी पशुपक्षी. पण आता गर्द हिरवीगार झाडांची जागा रबराची झाडं, परप्रांतीयांनी लावलेली अननस, डोंगर संपवणारे मायनिंग घेत आहे. मुक्त संचार करणाऱ्या प्राण्यांची जागा आता डोंगर खाणारे जेसीबी घेत आहे. पैशांच्या लालच्याने जमिनी विकणारा खरा नरकासूर. मानवामध्ये लालच हे नेहमी चिंतेचं कारण आहे. कारण एखादी व्यक्ती जेव्हा लालच्याने ग्रासते तेव्हा चांगल्या आणि वाईट कर्मांमधील भेद ओळखण्याची शक्ती गमावते आणि त्यानंतरचे परिणाम हे कायमच विनाशकारी असतात. पैशांच्या लालच्याने वडिलोपार्जित जमिनी विकणारा खरा नरकासूर. प्रत्येकाच्या मनात ही लालची वृत्तीचा नरकासूर राक्षसी वृत्ती आहेच. हीच राक्षसी वृत्ती जाळूया आणि कोकणचं वैभव टिकूया.